ओबीसी महासंघ के अध्यक्ष बब्बन राव ताइवाड़े ने शनिवार को महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से उनके निवास स्थान पर भेंट लेकर ओबीसी समाज की प्रलंबित मांगों का एक पत्र दिया, जिसमें सभी मांगों को लेकर आगामी होने जा रहे अधिवेशन में चर्चा की जाए। ताइवाड़े ने कहा कि ओबीसी समाज की प्रलंबित मांगे हैं, इस पर सरकार ने अधिवेशन में चर्चा करनी चाहिए। मंत्री, दोनों उप मुख्यमंत्री, प्रधान सचिव, मुख्य सचिव सर्व लोग आणि त्यांनी आमच्या ज्या काही ओबीसी समाजाच्या मागण्या आहेत त्यांच्या पूर्ततेसंबंधी आम्हाला काही आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं आज जवळजवळ 1.5 महिने झाले, अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही। मी त्याबाबत माननीय उपमुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा निवेदन करणे की आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे लवकरात लवकर त्या मागण्या आपण पूर्ण कराव्या। दुसरा विषय असा होता की जी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही कुणबी जातीच्या नोंदी शोधण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करते आहे। आमची त्यांना निवेदन होतं, विनंती होती की त्यासोबतच ओबीसी समाजामध्ये ज्या इतर जाती येतात त्या जातींचा सुद्धा शोध घेण्यात यावा, जेणेकरून ज्या कुटुंबाला ज्या व्यक्तीला तशा प्रकारची प्रमाणपत्र मिळाली नसेल, जातीची नोंद असूनसुद्धा कागदपत्राच्या अभावी त्यांना तशा प्रकारचं प्रमाणपत्र मिळालं नसेल, तर त्यांना इतर जातींनासुद्धा त्याचा फायदा होईल आणि त्यांना अधिकृत प्रमाणपत्र मिळेल। की मराठा समाजाच्या प्रश्नांविषयी 8 तारखेला चर्चा होणार आहेत आणि आम्ही यापूर्वीसुद्धा पत्र देऊन आणि आज पुन्हा एकदा निवेदन करायला आलो आहे की 1 किंवा 2 दिवस या 400 जातीचा समूह असलेल्या 60% ओबीसी समाजाच्या ज्या काही विविध प्रलंबित मागण्या आहेत त्यासंबंधी 1 किंवा 2 दिवस येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा घडवून आणावी व अनेक दिवसापासून जे प्रलंबित प्रश्न आहेत ते लवकरात लवकर निकाली काढावे। एक विषय दुसरा असा आहे की मराठा समाजाचं पुन्हा नव्याने राज्य मागासवर्गीय आयोगाकडे प्रकरण वळतं करून नव्याने मराठा समाज मागासिद्ध होऊ शकतो का अशा प्रकारचा सर्वे करण्याकरिता राज्य मागासवर्गीय आयोगाला परवाच सरकारने पत्र दिलेलं आहे। माननीय मुख्यमंत्र्यांची स्वतःच्या सहीचं पत्र ते त्या ठिकाणी आहे। पण आम्ही यासोबत आम्ही त्यांना ही हे निवेदन करतो आहे इथे की आता मागास म्हणजे सॉरी मराठा समाजाचा मागास जातीचा अभ्यास करताना ज्या जाती ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत त्या वगळून अभ्यास करण्यात याव्या। ज्या ओबीसी समाजाचा म्हणजे ओबीसी समाजामध्ये जाती आहेत त्यांचा मराठा समाजामध्ये समावेश करून अभ्यास करण्यात येऊ नये। उदाहरणार्थ कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार आणि लेवा पाटील, लेवा कुणबी अशा 6 जाती अशा आहेत की नेहमी या 6 जातींचा मराठा समाजामध्ये समावेश करून अभ्यास केला जातो, परंतु ह्या 6 जाती ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे म्हणून एखादी नवीन जात ओबीसीमध्ये समावेश करण्यासंबंधी सर्वे करताना किंवा अभ्यास करताना ज्या जाती ऑलरेडी ओबीसी समाजामध्ये आहे त्या जाती कशा काय त्याच्यामध्ये समावेश करू शकतात हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो। म्हणून आम्ही आता सरकारला माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत निवेदन करणार आहोत की ज्या जाती ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे त्या जातीचा समावेश करून नव्याने अभ्यास करण्यात येऊ नये।